कशी सती आराम असत नव्हे. हा तुमक मेळणशी मस्त दिवस चालले. आता तुमका व्हिडिओ घालच्या क दानी असिले बेजार कोण घेना कधी तुमका गोतच नव्हे. हे हळडीक म्हणजे सीझन म्हणू आम्ही पुरा एकीकडे वत्तसिलीन ती आणि गंमत कसं गोतसवे. हा व्हिडिओ गल्ला म्हणू सुरेख गल्ल्या म्हण हा अशीची तुळसी गायना सुनमाई अशीची सकडनी आम्ही त्याला अनेक व्हिडिओ घालतती म्हणू बहुत पडलीन ती. तशी राव नमका कोण काही व्हिडिओ घालच्या क दायनी तुम्ही बेजार कोर नकती ते पैरी आमगेल प्रपंच यूट्यूब क्रिएटर असमो कविता तिगेल पुत्तल मूंजी दल्ले तशी दिकून तीने अडे मा मिगेल पुत्तल मूंजेस मका कसकसन काम कोरका म्हण कळना तुमची मुका रब्बनु पूर्ती संका म्हणली. तशी रावन हाव बिझी रबली तुमको गोतच नव्हे. मूंजी म्हणरी मस्त काम असत नव्हे बट मामो पूरे सांगता बा दलरीची घरच्यांक एक टेन्शन असत नव्हे. मूंजी म्हणरी थोडे काम वे जवळी हडचे सामान हडचे कडे नांदी दवा जवण हेळके वच्चे बा एक दोन्ही नाही बा मस्त काम. आमगेले कविता कस कस कोरका म्हणू कळना असेल म्हणू हा पूर्ती तिका डायरेक्शन दित्तसिली मिगेल बामणन म्हणचेसिले तू एक नमने कोल मेस्त्री गो कोलू मेस्त्री म्हणरी हे घर बंदिताना बड्डी घेऊन राबून सांगतो नव्हे अशी करती तशी करती म्हणू कामाचांक तशी गो तू म्हणू सांगून असतसिलीन ती. दलरी मंजू कनी कविताक भारी खुशी दल्ला बा वई तांका कळची तशी हाव चंद कोण सांगतसिले. हा आमका पुढे कालाचंक हे प्रकल्प म्हणू आताचंक तितलोगी हे प्रमात्य वचनमू. हा तशी रावनू हाव बिझी दल्ली. हाव कविताक म्हणले तू आमगेल प्रपंच वीक्षकांपुरा मुंजी का पैगो म्हणू ती बिलकुल साधी ना म्हणली. हळे मा मक्का वन के मेलचिते हा व्हिडिओ त्या ना म्हणली मक्का कसं म्हणू कळली. वन के कनी ही व्हिडिओ केवचक कसन संबंध बा म्हण आलोचन केले. कसा दला दव वनके दव कदिस्ता म्हणलतले वनके म्हणते भात आणि पुढे कालांतो धडेतसिलीन मो त्या नव्हे. तशी जाऊन हाव महिन्यात सांगून वैरसिल ते वनके तो गुदवेले मा कितले सोन आणि तू इंतू ते तो घांडिला त्या चंद कोण घासून धुवून पुसून पुरा कोरनु ती खोर्न दिले ती आणि तिगल बम्मणू जोर हसतसती. हळे मा वन के दवका म्हणल्यारी हे वन के नाही वन के सबस्क्रायबर्स म्हणू आमगेल यूट्यूब वीक्षकांनी कसले की आमगेल वैरी कोपलिंग की म्हणू त्यांनी सबस्क्राइब मस्त केला रे मग खुशी जात हळे मा. वन के सबस्क्रायबर दल तशी हाव तांक धन्यवाद संचक व्हिडिओ तेत्ता म्हणेल कविता. ओयो वन के म्हणल्यार ऐश्वर्य असतवे म्हणून मग दिसले कसन के बाता काला चले आमके काही कळना. तिगल बम्मणू मंजू सांगलो असगो कविता आडने फाई वन के सबस्क्रायबर तुका मेळनो मेळतती एक पंत व्हिडिओ तोचुनो तांक पुरा मुंजी का पैगो म्हणलो ती बिलकुल ಒಪ್ಪಲೇ ನಾ ನವೆ ते प्रसादी ना म्हणता वन के सबस्क्रायबर मेळचिते हा व्हिडिओ त्याना त्यांची मका वन के सबस्क्रायबर्स मेळ तक्षण हा व्हिडिओ तो सगळ्यांक तोंड दाखवून सगळ्यालागी मनस्पूर्वक धन्यवाद सांगता म्हणली. तो पापाच मंजू चिकेन उतरबलो ते कसं दल्ला म्हणरी तो दिगूची ती गुड्डी तश जाऊन ताणे मत्ती बघसून बैलन उत्तर ऐकून ताक तेंची अभ्यास जाऊन गेला. ती कसं सांगलरी तो मत्ती बघसून ऐकून नाईक म्हण मत्ती हलयता तशी म्हणू तो बैलेक सौना म्हणणे सौता बा तो कैपणी कोपेलरी सौता चांग मनीषो तशी काय नाही दलरी सौता कशी गोतसवे बैलेक ऐकना म्हणजे धैर्य रे तशी हा पळे येते कसे की उलाच्या वचन आणि कसे की उलयता. हा कसा म्हणली ती कवी तू जोरावरीच वे ना बा ती काय जोरावरीत नाही तितके का अशी तितलेची वन के सबस्क्रायबर्स मेळ का म्हण तितलेंची. हा कोण हा वई मुंजी कशी दल म्हण तुमका सांगता वई मुंजी बारी गम्मत दल्ले गम्मत म्हणरी आडंबर कसने नासिले अशी सिंपल दावनो मुंजी भारी चंदायर दल्ला बा. हाक कारण कसं गोतसवे कवितल कडेच आणि मंजुल कडेच सोयरी त्यांनी पुरा जन एकले एक हसून घेऊन सगळ्यांनी सಣ್ಣ ಚೆರಡುದಾಯ್ತು ಹೊಡ್ಡದಾಯ್ತು ಪುರಾ ಜನನ ತಂಗೆಲ್ ಹತ್ತದಲ್ಲಿ ಕಾಂಪುರ ಕೋರ್ನು ಮೂಂಜಿ ಚಂದಾಯ ಚಲೋಸಂದಿಲ್ಲಿಂತಿ ಮಕ್ಕಂತು ಪಡೋನು ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲೆ
तुमका निघतच मो पेंटगावांतो घर भारी छान असतं म्हणून दल्लरी आईल सोयरानी एकलं नाही कोप्प नशी बेजार कोण गे नशी खुशखुशेरी सकडालगी उल्लंग येताची त्यांची घरांतो अड्जस्ट कोण रब्बुनु मूंजी भारी लाईक दर्शी केल्लिंती मक्कंतो भारी खुशीदल्ले वయ్యా बा घर छान असं होड असं कसं नीची एक फंक्शन असं सोयऱ्यान सकडानी हात जोडशील म्हणारी पुरा कामे फूल उकळतीतले सुलभर जाता नव्हे कसं म्हणतात तुम्ही हाकाच म्हणजे बांधव्य म्हण वయ్యా बा ತಂಗೆಲ್ ದೊಗ್ಗ ಕಡೆಚೆ ಸೊಯ್ರಂಕ ಪಡೋನು ಮಕ್ಕ ಖುಷಿನ್ ಕಸ ಉಲ್ಲಕ ಕಳ್ತಾನ ತಂಗೆಲೆ ಅದು ನೀ ಕಡೆಚಕ್ ಸೊಯ್ರೆಕ್ ಪಡೋನು ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಮಳ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲೆ ವೈ ಅಕ್ಕ ಮಂಚೆ ಬಾಂಧವ್ಯ ಸಂಬಂಧ म्हण वయ్యಾ बा ಹೊಡ್ಡಕ್ ಪಡೋನ್ ಚರ್ಡುವನ್ ಸಿಕ್ಚಿನವೆ ಹಾ ತಷ್ಟನ್ ಮಕ್ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲೆ हा आणि वैरी आम्ही डेली व्हिडिओ घालच्याक प्रयत्न करतती आम्ही पुरा बिझी आशिल्ली नवे तशी जाऊन व्हिडिओ घालच्या दायनी आमगेल मुंजी घरे तो शमंतो भारी छान दिसतसिल हा मुंजी कईल सकडांक कई आणि यानतिलंक सकडांक विशेष पेटलंक पूर जनक कवितल परवदान हाव तुमका धन्यवाद सांगता तुम्ही सकडानी मेळनो मुंजी चंदाय चलसून दिले मका भारी खुशी दल्ले सकडांक धन्यवाद सांगता आणि आम्ही साधी दलतीतले नित्य व्हिडिओ घालच्याक प्रयत्न करतती ते तुम्ही पूरा आमका सपोर्ट करका तशीची आमगेल अनेक यूट्यूब चॅनल आसा कथे अंगडी म्हणून थंय आमगेल कविता काणी सांगता तुम्ही दूर प्रयाण करताना रंदप करताना ना दनपार वेळा अशी आड सरताना पुरा केंदत कितेत ना तुम्ही ते काणी ऐकू येतं काणी ऐकू येतं तशी तुमगेल काम ऐकून घेऊ येतं त्या चॅनल सबस्क्राईब कोण घे येते तशीची आमगेल प्रपंच हक्कई मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करत ते तुम्ही सपोर्ट केल्यारी आमका मस्त व्हिडिओ घालच्याक प्रोत्साह मिळता करतात नव्हे आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतात धन्यवाद.